कोविड लसीकरण करून घेणं खूप महत्वाचं, पण त्याबद्दल अनेक गैरसमज समाजात पसरलेत. समाज मनामधले गैरसमज काढून टाकावेत, लोकांनी कोविड लसीचे 2ही डोस घ्यावेत, यासाठी येतेय आमची उर्मिला. अर्थात 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओवरचा विशेष कार्यक्रम आमची उर्मिला. जरूर ऐका. सोमवारी सकाळी 9, गुरुवारी दुपारी 2 आणि शनिवारी संध्याकाळी 6 वाजता फक्त 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओवर. आमची उर्मिला.